Good morning and a very warm welcome to everyone present here and to those who have joined us online today. I, Shravani Khire, on behalf of Kaladhar BNCA Art Club, take this incredible opportunity of hosting the second session in the series Kala Savvad, Art and Conversation with Architecture. I would request Aarti ma'am to please grace the stage. आता आपण निपुण सरांच्या हस्ते हार घालून प्रोग्रामला प्रोसीड करू. Thank you, Aarti ma'am. Please take a seat in the audience. Thank you, Nipun sir. Thank you, Amruta ma'am. Moving on to the event, we have architect Amruta Barve among us, who is a young and enthusiastic landscape architect based in Pune. She has pursued her master's in landscape architecture from BNCA. After working with firms like TK's Design Services and Kipa Architects, she started her own studio named Krimiti Design Studio and specializes in the design of resort and farmhouse projects. She started her teaching career in 2010 at BNCA as a visiting lecturer, and she is now a full-time faculty at both graduation and post-graduation level. She has been an active member of Progressive Dramatic Association. Her interests include creative participation in drama and theater. She is also an aspiring poet and amateur artist, constantly searching to relate her interests with her profession. Now I would like to request Amruta ma'am to please take over the proceedings. Good morning, everyone, and welcome to the event. Bharat Muni, in his Natya Shastra, gives a detailed account regarding the various aspects of the theatre, right from the detailed measurements of the stage, interior decorations, that is Nepatya Gruha, that is green rooms, Rangapit, that is the front of the stage, Rangashirsha, that is the backstage, and the seating arrangement, which indicates that the theatres were of a permanent nature. The intention was primarily of performance. As the time passed, it evolved in terms of the experience that was offered, the comfort that was provided in both the physical and social content and context. The expression later got extended and was freed from the confined enclosure to more open environment. Then came a wave of art and architecture of cinematic expression, which were more realistic, stylized, and free-flowing. This technique was more advanced, and now everything is becoming digital. Today we are going to have a dialogue with a creator, director, who tries to look at all the aesthetical and visual aspects very sensitively while handling all his projects without losing the essence and soul of his own creation. Nipun Dharmadhikari sir is an Indian theater actor and director who has been a part of the film industry as well. Nipun sir started his venture Natak company in 2009 and is known for reviving century-old musical dramas.
His debut venture as a play director, Cycle, was very well received. Following this, he went on to direct a number of plays, including the famous Amar Photo Studio. In 2009, he was seen playing the role of the critically acclaimed Marathi movie Harish Chandrachi Factory. Making his debut as a screenwriter, Nipun Sir was associated with the 2013 romantic comedy Nautanki Sala. Next, in 2017, he made his directorial debut with the Marathi family drama Bab Janma, which he wrote the screenplay of and also co-produced. His 2019 release includes Dhappa, for which he was awarded with the Nargis Dutt Award for Best Film on National Integration. He is also awarded with Zee Natyagaurav Puraskar as the Best Director for his play Once More. Nipun sir, you are most welcome here on the stage and in this event. And we'll continue with the dialogue, but before, our art club students have compiled an AV of your works. So we would like to play that AV right now. Sure. I will request sir to please play the AV. आधी आहे ना आपण इकडे ऑडिशन घेऊया. तुम्ही नाचा, जर ते आवडलं मला तर मग मी तुम्हाला माधुरीकडे घेऊन जातो. मेरे प्यार कर सजर चखना ओए मखणा ओए मखणा. मेरे प्यार कर सजर चखना ओए मखणा ओए मखणा. एस तो चुडा लाबो आय कुठे गेलं. उसके पढ़ी तो मुझे बहुत अच्छा लगा कि एक बहुत ही अच्छे आइडिया पे तुमने कहानी लिखी है जो बहुत फील गुड हार्ट फेल्ट पिक्चर है. यह स्क्रिप्ट सगळ्यात चांगली किंवा मोठी गोष्ट ही आहे की त्याचा सटल सेन्स ऑफ ह्युमर. फार इमोशनल नसलेल्या माणसाची इमोशनल गोष्ट सांगणं हे एक चॅलेंज होतं. संपूर्ण सिनेमा निपुणच्या लखपणे डोक्यात आहे. हा सिनेमा खरं एका स्ट्रक्चरचा आहे आणि ते स्ट्रक्चर निपुणला दिसलं याचं मला खूप कौतुक वाटतं. काम करण्याची जी मजा असते ती मला पुरेपूर मिळाली या फिल्ममधून. निपुण आणि त्याच्या टीमचा एक असा प्रिपेअर्डनेस किंवा त्यांचं प्रेप इतकं चांगलं झालं होतं की कुठली गोष्ट प्लॅन केल्याशिवाय झाली नाही. जे प्लॅन केलं होतं ते सगळं झालं. हा एक खरं तर इतक्या वर्षांच्या माझ्या अनुभवाचा रेअर एक्सपिरियन्स आहे. बाप जन्मात एवढं काम केलं नाही मी. कला ही कलाकाराच्या आयुष्याचा आरसा आहे असं म्हणतात. सुरांचा संचार मुक्त असला पाहिजे. कुठल्याशा घराण्यात त्यांना बंदिस्त करणारे आपण कोण. एक एक सूर म्हणजे एक एक दैवत असतं. आपलं घराणं कुठलं. देशपांडे. माझा घराणा माझ्यापासूनच सुरू होत. आपल्या
Forbes itself is such a big name, and their lists are something to look out for, and being included in that is a great honor, and it was an amazing surprise for me. To start with, I would like to first ask you, how did you start, what was your very first step into writing or direction, and what inspired you, and how did you start the whole journey? I was in a convent school, and there was no culture of theatre in that school, very honestly, which I realized later when I came to college. Is that many of my friends and colleagues who were in Marathi medium schools, they were used to the theatre of culture of theatre, and they were also performing in many inter-school theatre competitions while they were studying. And that was something that I really missed, is what I realized when I came to college. But one good thing that happened to me while I was in school was that I think somewhere my parents felt the need that I should watch something in Marathi. I should know something that is happening around culture, especially when we are staying in a city like Pune, which it's so culturally active. And I remember that I used to like watching TV, and cable TV had just started. I'm not sure whether any of you are familiar with the term cable TV now, with the yes. OTT and everything, but it was something to you know, look forward to after school, because the concept of having something on television at any point of time was new, was novel, because the slots used to be decided on state-run television. So I used to look forward to the cartoons, and you know, Cartoon Network had just started and everything. So they took me to a play called Varad Nigale London La. And I remember I didn't want to go at all, but they literally dragged me to that play. And till the play started, I was in a very, very bad mood. But the moment it started, I realized the magic on stage that Professor Lakshman Deshpande had created with his play. And it was, for the uninitiated, it is a solo act play. It's one person who's playing 52 characters. And it was just a wonderful experience, just seeing that on stage. And that was my first theatre experience. I mean, now while talking, I realized that it is so incredible that the first theatre experience was such that didn't have characters. Didn't have many actors. It was just one actor. Didn't have a set at all. No music, no sound design. It was just one person performing. And I think the way that person created the whole world, he made us believe that we were in a village in Marathwada, we were now in London, we were now in a marriage hall in London, etc., etc. I think that was a great beginning or a great introduction to theatre. And when we got home in the next few days, we used to get audio cassettes of many of these plays, and I got one for Varad Nigale London La. And things changed gradually when I used to come back from school. Instead of playing the TV and watching cartoons, I used to play that cassette. And before I knew it, I knew the play by heart. And sometimes in school, when the teacher wasn't there, the monitor used to call me up front and, you know, just perform something so that everybody will keep quiet. Yes. And that, in a way, snowballed when it went from one classroom, then I was being invited to other classrooms, then I was performing at the annual gathering. And because of that, somebody called me to perform at their Ganesh festival in their society. That was how I earned for the first time. That was my first paycheck, if I may. And that in a way was my introduction to theatre. And later when I joined college, BMCC, it has a very good history and of many artists who have passed out from that college. And of course, Purushottam Karandak, which is an integral part of the cultural cultural activity of the city. And I got introduced to that, and then things just started moving. They took their own course. And even today, I don't think I've planned anything. It just things just take their own course.
So you first of all got into the plays, whether it was on college level, yeah, or whether it was it must be your first commercial play. Yeah. So I would like to ask you ki stage var natak sadar kartana kay kay payre astat ani actually stage design hai kutlya stage la yetu. मला असं वाटतं की काहीही झालं तरी माझ्यासाठी बेस हा कायम स्क्रिप्ट हा असतो. पण हे एकीकडे, दुसरीकडे असंही माझं म्हणणं आहे की कुठनं आपल्याला इन्स्पिरेशन येऊ शकतं हे सांगता येत नाही. बऱ्याचदा असं असं होऊ शकतं की काय महाबळेश्वरच्या कुठल्या तरी मंदिरात गेलो आणि ते इतकं आवडलं की हे इथे काहीतरी एक घडलं पाहिजे, किंवा आपण काहीतरी एक बनवतोय तर इथे असा एक सीन होऊ शकतो अशा प्रकारच्या ठिकाणी, आणि मग त्यानुसार पण काहीतरी सुचू शकतं. पण ते अगदी कमी वेळा होतं. मोस्टली स्क्रिप्ट जे आहे ते डिक्टेट करतं सगळ्या गोष्टी. स्क्रिप्ट आणि अर्थात बजेट. तर त्यामुळे एकदा का आपल्याला माहिती आहे की हे स्क्रिप्ट आहे, साधारण सीन्स हे आहेत, त्याचा आराखडा हा आहे, या सीननंतर हा सीन येणार आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि मग आपल्याकडे आहेत एवढे पैसे आणि या पैशांमध्ये मला हे सगळं जे आहे ते दाखवायचं आहे. आणि हे जरी सीन चेंजमध्ये मग मला काय ब्लॅकआउट फॉर एक्झाम्पल 30 सेकंदाच्या वर मला फारसा आवडत नाही, की मला असं वाटतं की प्रेक्षक खिळवून प्रेक्षकाने त्या नाटकामध्ये राहायला, ते त्या मूडमध्ये राहायला पटकन काही ना काहीतरी घडणं गरजेचं आहे. ही कदाचित माझी इन्सिक्युरिटी असेल, मला माहिती नाही, पण मला असे मोठे ब्लॅकआउट्स आवडत नाहीत. त्यामुळे मग लॉजिस्टिकली एका सीनमधनं दुसऱ्या सीनमध्ये जाण्यासाठी आता काय आपण नवीन प्रयोग करू शकतो, की मग त्यानुसार मग ती परत काय म्हणू आपण, एक इव्हॉल्विंग प्रोसेस आहे. आणि पण माझ्या मते याची जी सुरुवात आहे ती स्क्रिप्ट लेवलला सुरू होते. ओके. सो स्क्रिप्ट लेवलला सुरुवात करताना काहीतरी एक कॉन्टेक्स्ट असेल. सो देर आर डिफरंट कॉन्टेक्च्युअल रेफरन्सेस दॅट आर देर. While distributing your stage in terms of understanding spaces, म्हणजे कधी कधी एका स्टेजवर 4-5 स्पेसेस सुद्धा दाखवायला लागतात, किंवा द स्टेज कॅन बी फुल्ली युटिलाइज्ड फॉर ॲज अ वन स्पेस. तर मग ते डिस्ट्रीब्युशन करताना हाऊ डू यू मिनिमली शो इट, और हाऊ डू यू डिवाइड इट मिनिमली? मला म्हणजे मिनिमली हा शब्द पण ठीक आहे, पण मला ते काय म्हणू आपण, जस्टिफाईड आहे का हा एक मुद्दा आहे, की इतकंच दाखवणं आणि वेदर आय कॅन स्टील मेक दी ऑडियन्स बिलीव्ह की हे ही ती जागा आहे. म्हणजे एक नेहमी डिरेक्ट करताना किंवा कुठलंही नाटक करताना एक जी गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे, अर्थात नाटक असेल किंवा सिनेमा, की हे चीटिंग मिडियम आहे. म्हणजे तुम्ही काय अगदी तिथे तसंच व्हायला पाहिजे असं नाही, ते ऑडियन्सला यू हॅव टू मेक बिलीव्ह दॅट दिस इज हॅपनिंग ॲट दिस पर्टिक्युलर लोकेशन. आता ते एकदा डोक्यात पक्कं असेल तर मग हे प्रश्न आपोआप सॉल्व्ह व्हायला लागतात, की मग हा कुठल्या बाजूला होईल, मग इकडे एवढ्या जागेमध्ये मी फक्त काय इकडनं 2 स्पॉट टाकले तिरके आणि 1 टॉप दिला त्यांना, तर मग त्या ह्याच्यात ती जी एक बंदिस्त जागा तयार होईल त्यामध्ये जर मी एक खुर्ची फक्त ठेवली किंवा एक मोढा जरी ठेवला आणि त्या ॲक्टर्सचा जो वावर आहे तो, त्याचबरोबर फॉर एक्झाम्पल जर असं असेल की एका त्या संगीत सौभद्रामध्ये गुहेचा सीन होता, आता गुहा आणि हे सगळं एक फोर्थ वॉल आहे ती ब्रेक करून, म्हणजे ती सगळी जी बंदिस्त स्पेस आहे त्याचा फील आणण्यासाठी ते काहीतरी आपण बांधणं हे त्याला काय सल्युशन आहे असं मला वाटलं नाही त्यावेळेला. त्यामुळे सेट डिझायनर बरोबर बसून असं एक तयार केलं की एंट्रन्स जो आहे गुहेचा तो फक्त एक तयार केलं, आणि ते आतमध्ये आले ते ॲक्टर्स जसे आतमध्ये आले तसं बाहेरचा लाईट बंद करून आतला लाईट सुरू केला, जो ज्याच्यामध्ये ब्लू वॉश जास्त होता, आणि मग ती एक स्पेस तयार केली आणि एक साऊंड डिझाईनमध्ये एक काहीतरी पाणी ड्रिप होतं आहे एवढाच फक्त एक हे ठेवला, आणि ते असे माईक वापरत होते ॲक्टर्स त्यावेळेला, त्यामुळे त्यांचा रिव्हर्ब थोडा वाढवला त्यामुळे तो आपोआप आवाज घुमायला लागला. सो ती तशा पद्धतीने ती स्पेस तिकडे क्रिएट झाली. सो मला वाटते एका परीने तुमचं कन्व्हिक्शन काय आहे अँड वेदर यू कॅन पास ऑन दॅट कन्व्हिक्शन टू दी ऑडियन्स इज वॉट ॲक्च्युली डिक्टेट्स
you know, this context, I think. Yes. So I was going to ask you about light and shadow, right. Visual balance, like you said, ki, हे कमी करून ते वाढवणं म्हणजे कुठेतरी बॅलन्स करतो आपण. तर आय थिंक इन एव्हरीथिंग दॅट वी आर लुकिंग ॲट आपण कदाचित हेच करत असू. सो स्केल आणि प्रपोर्शनसुद्धा, की आता तुम्ही गुहेचं म्हणलात की त्याला एक ऑटोमॅटिकली थर्ड डायमेन्शन आलं, आणि जेव्हा डबल हाईट स्टेज असतं तेव्हा ते थर्ड डायमेन्शन दाखवणं आणि ते भासवणं बेसिकली. सो आय थिंक ह्याचं अजून तुम्ही काही अजून उदाहरणं असतील की नॉट ओनली हे लाईट अँड शॅडो वगैरे, पण कॉम्पोझिशन किंवा सिक्वेन्स. बऱ्याच वेळा असं होतं की एका विंगेतनं एक माणूस बाहेर पडला आणि दुसऱ्या विंगेतनं येतोय, पण दॅट पर्सन इज ट्रॅव्हलिंग. अमर फोटो स्टुडिओमध्ये आपण टाईम ट्रॅव्हल पण दाखवलाय. सो ते करताना काही चॅलेंजेस होती का, किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग झाला का? सो लाईट अँड शॅडो, किंवा आता तुम्ही थर्ड डायमेन्शन हे वगैरे ह्या ज्या टेक्निकल टर्म्स वापरल्या त्याच्याने मी थोडं घाबरून गेलो आहे, कारण का माझा आणि चित्रकलेचा संबंध तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला असा प्रश्न पडेल की मला इथे का बोलवलं आहे. पण मी आयुष्यात जी पहिली परीक्षा फेल झालो होतो ती इंटरमिजिएटची परीक्षा होती. सो त्यामुळे मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. लेट सी इफ आय मेक सेन्स. आता अमर फोटो स्टुडिओचं किंवा आता आपण असं म्हणूयात की कॉम्पोजिशन्समुळे कसं आपण काय मूड सेट करणार. सो ह्यासाठी जे इतर काय एच ओ डीज असतात त्यांचीही मला मदत होते, म्हणजे अशा गोष्टी तेही बघतात जे मी बघत नाही आणि ते मला ते सजेस्ट करू शकतात. आणि अर्थात ही कोलॅबोरेटिव्ह प्रोसेस आहे, थिएटर पण आणि फिल्म मेकिंग पण. त्यामुळे अर्थात काही लोक हुकुमशहासारखे काम करतात, त्याबद्दल काही म्हणणं नाही आहे. पण इथे तरी माझी तरी पद्धत अशी आहे की सगळे एकत्र डिस्कस करतो आणि मग त्यातला एक दिग्दर्शक म्हणून माझा निर्णय शेवटचा असतो की नाही नाही मग आपण हे असं करूयात, मग तो चॉईस घेण्याचा ती जबाबदारी माझ्यावरती येते. आता एक नाटक मी केलं होतं, बापजन्म असंच त्याचं नाव होतं, पण या चित्रपटाशी त्याचा काही संबंध नाही. ती एकांकिका होती आणि वडील आणि मुलाची, आणि वडील परागंदा झालेले असतात आणि 16-17 वर्षांनी मुलाला येऊन भेटतात. सो 16-17 वर्ष दोघांमध्ये काहीही संवाद नाही आहे. जेव्हा वडील पळून गेलेले असतात तेव्हा मुलगा अगदी 12-13 वर्षांचा असतो. आता तो 30-ला आलेला आहे, वडील 50-ला आलेत आणि असे ते एकत्र भेटणार आहेत दोघं. तर आता मुलांनी स्वतःच्या पायावरती उभा राहून एक बरं घर वगैरे बनवलं आहे. सो आणि ते एक 37-38 मिनिटांचा त्यांच्यातला तो संवाद होता विदाउट एनी ब्लॅकआउट. त्यामुळे माझ्याकडे ही मुभा होती की ते जे त्याचं घर आहे ते एकदाच सेट करायचं होतं. त्यामुळे ती माझ्याकडे मुभा होती की चांगल्या पद्धतीने ते सेट करू शकू, कारण का चेंजेस नसणार आहेत. सो ते व्यवस्थित सेट केलं. ते दोघंही अभिनेते उत्तम होते आणि त्यांनी कामं चांगलीच केली वगैरे वगैरे, ते एक झालं. पण आमचा जो लाईट डिझायनर होता त्यांनी एक फार इंटरेस्टिंग सजेशन दिलं ज्याच्याने खूपच मोठी व्हॅल्यू ॲडिशन झाली असं मला वाटलं. ते म्हणजे नाटक सुरू झाल्यावरती ते या पॉईंटला सुरू होतं नाटक की वडील येऊन बसलेत घरी मुलासमोर, म्हणजे ती मोमेंट झाली आहे की त्यांनी दार उघडलं, वडील आलेत, ते म्हणालेत की मी ओळखलंस का, मग त्याला जो शॉक बसलाय तो वगैरे वगैरे. सो ती आधीची मोमेंट झालेली. आता त्याच्या पुढचं तिकडनं आपण पुढे बघणार आहोत नाटक. सो हा जो बिफोर आहे की हे झालं आहे आणि त्यामुळे जो असलेला एक प्रेग्नंट पॉज आहे, तर नाटक सुरू झाल्यावरती मी पहिल्यांदा असा प्रयत्न केला की एक मिनटं काहीच डायलॉग नाही, दोघं नुसते बसून आहेत आणि नुसतं त्यांनी एकमेकांकडे चोरट्या नजरेने कधीतरी बघायचं. हा एक मूड सेट करायला त्यांच्यामध्ये दिला होता आणि त्याची एक डिस्कम्फर्ट होता, तो आपोआप ऑडियन्समध्ये उतरला. पण लाईट डिझायनरनी एक काय सजेस्ट केलं होतं, तो म्हणला मी सगळे क्रॉस लाईट्स वापरतो. म्हणजे जो कुठला असं एक बसवताना असं केलं होतं की एक ह्याची स्पेस डिफाईन केली होती, एक त्यांची स्पेस डिफाईन केली होती. आणि तो म्हणाला होता की फुट लाईट देण्यापेक्षा किंवा इकडनं त्याला लाईट देण्यापेक्षा या कॅरेक्टरला मी इकडनं लाईट देतो, या कॅरेक्टरला मी इकडनं लाईट देतो. त्यामुळे जी सुरुवात व्हायची ती एका क्रॉसनी व्हायची आणि त्या क्रॉस म्हणजे एक क्रॉस असा निर्माण होताना आपल्याला दिसायचा, फेड इन होताना.
आणि मग एक आणि एक पात्र आपल्याला इल्युमिनेट होताना दिसायचं आणि त्यामुळे एक सुरुवातीलाच एक असा इफेक्ट क्रिएट व्हायचा त्या क्रॉसमुळे, बिकॉज वी आर यूज टू इट सबकॉन्शियसली की एक काहीतरी चुकीचं आहे अशा पद्धतीचा एक आपोआप एक सबकॉन्शियसली इफेक्ट तयार होईल असं त्याचं म्हणणं होतं. आणि त्याच्या पुढे जो पॉज आणि हे सगळं होतं त्यामुळे मला वाटतं आपोआप ते म्हणजे इट डेफिनेटली ॲडेड व्हॅल्यू असं माझं मत आहे. आणि ते इव्हेंच्युअली नाटक संपताना पण मग तो क्रॉसवरती एंड होतं आणि मग नाटकात मध्ये मध्ये होते असे मोमेंट्स की जिथे ते जास्त आपल्याला जाणवायचं. सो तो एक लाईट आणि याचा प्ले त्यांनी करून मूड ॲक्सेंच्युएट केला, मग ही ॲडेड व्हॅल्यू टू दॅट स्क्रिप्ट अँड टू दॅट प्ले. राहता राहिला प्रश्न अमर फोटो स्टुडिओचा, तर त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही सुरुवातीला बरेच वेगवेगळे प्रयत्न करायचं ठरवलं होतं. सगळेच आम्ही मित्र मिळून करत होतो, अमेय वाघ, सुव्रत जोशी, सखी गोखले, हे सगळे ते दिल दोस्ती दुनियादारीमधनं ते जस्ट त्यांची ती मालिका संपली होती आणि ते नाटक करणार होते, ते प्रोड्यूस करणार होते, सगळे प्रायोगिक नाटकाची पार्श्वभूमी असलेले कलाकार होते, त्यामुळे त्यांनाही काहीतरी वेगळं करायचंच होतं. मग भले आम्ही ते व्यावसायिकरित्या नाटक करणार असलो तरीही त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी एक एक्सपेरिमेंटल फॉर्म आणायचा होता त्यामध्ये. म्हणजे सर्धोपट नाटक करायचं नव्हतं जे युजली व्यावसायिकला होतं. तर त्यामध्ये आम्ही भरपूर प्रयत्न केले, हायड्रॉलिक सेट बनवायचा, मग लोकांना जाऊन भेटणं, हे करणं वगैरे वगैरे. पण असं लक्षात आलं की आपलं एकंदरीत जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे थिएटर्सचं, आपल्याकडे आपण फिरतो नाटक घेऊन, आपल्या असं नाही आपल्याकडे की एक रन असतो नाटकाचा की यशवंतराव चव्हाणला अमर फोटो स्टुडिओ आहे आता पुढचे 6 महिने, असं नाही होत. आपण मग बऱ्याचदा असेही प्रयोग होतात की दुपारी 12:30 प्रयोग बालगंधर्वला असतो आणि 4:30 प्रयोग यशवंतरावला असतो, त्यामुळे ते प्रयोग करायचा पटकन आवरायचं, मेकअप ते काढत पण नाही, तसंच जाऊन पुढच्या वेळेला. आणि अर्थात त्याच्यात सगळ्यात जास्त धावपळ सेट आणि टेक्निशियन्सची होते, कारण का सेट काढून तिकडे जाऊन त्यांना परत लावायचा असतो वगैरे वगैरे. आता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे हायड्रॉलिक सेट वगैरे काही करणं शक्य नव्हतं, कारण आपल्याकडे आधी म्हणालो तसं इन्फ्रास्ट्रक्चर नाही ते सपोर्ट करायला. आता तो मुद्दा गेला. अमर फोटो स्टुडिओमध्ये टाईम ट्रॅव्हल आहे, त्याच्यामध्ये असे काही फॅन्टसी एलिमेंट्स आहेत बरेचसे की एक सीन चालू असताना सेट बदलतो वगैरे वगैरे. तर असं होत असताना म्हणजे सीन चालू आहे आणि सेट बदलायचा आहे आणि सेट बदलण्यासाठी म्हणून जे बॅकस्टेज वर्कर्स आहेत ते जर आले आणि त्यांनी बदललं तर तो फॅन्टसी एलिमेंट त्यातला निघून जातो. तर त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करून मग जे आमचे सेट डिझायनर होते प्रदीप मुळे म्हणून, तर त्यांच्याबरोबर बसून काही ना काहीतरी मग इथे तुम्ही जसं म्हणता तसं मिनिमलिझम कामी आला की असं खूप मोठा ह्यूज ग्रँड असं काही सेट केलं नाही, पण एलिमेंट्स ठेवले आणि असे एलिमेंट्स ठेवले ज्याच्याने तो जो मूड आहे आणि तो जो एरा आहे तो अजून उठून दिसेल. म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रेझेंट एरा आहे, एक 1942 सालचा आहे आणि एक 1976 सालचा. तर प्रेझेंट जो आहे तो अर्थात कलरफुल ठेवलं सगळं, कॉस्ट्युम्स इवन सेटमध्ये जे काय होतं ते 1942 मध्ये कॉस्ट्युम सकट सगळे सेट एलिमेंट्स काळे ब्लॅक अँड व्हाईट आणि ग्रे स्टोनमध्ये ठेवले. सो त्याचा एक इफेक्ट चांगला आला. आणि तसं बघायला गेलं तर काही फार एलिमेंट्स नव्हते, म्हणजे मागे जे फ्लॅट होते ते फक्त काळ्या रंगाचे ठेवले, त्याच्यावरती एक चंद्र ठेवला, एक समोर कारंज एक ठेवलं जिथे मेज परत पांढऱ्या किंवा ग्रे रंगाचा आहे, एक बेंच ठेवला, दॅट वॉज अबाउट इट. आणि असे काही एलिमेंट्स ठेवले सेटचे की जे कॅरेक्टर्सच आत घेऊन येतील आणि तेच घेऊन जातील बाहेर, म्हणजे मग आपोआप सेटमध्ये ॲडिशन्स पण होतील आणि त्यांचं काही काम झालं की ते निघून पण जातील. सो अशा पद्धतीने जास्तीत जास्त ते बसवायचा प्रयत्न केला. किंवा 1976 मध्ये सेपिया टोन जो आहे सगळा, तर त्याच्यामध्ये एक जो सीन आहे अत्यंत इमोशनल सीन आहे आणि असं सगळं, तर तो समुद्रकिनारी होतो असं ठरवलं होतं. तर आता हे कसं करणार समुद्रकिनारी? तर एक फक्त स्ट्रीट लॅम्प जो आहे तो ठेवला होता आणि त्याचा फक्त लाईट लागला होता, बाकी कुठलाही सोर्स दिला नाही त्या सीनला. आणि समुद्रकिनारी मग तो आवाज फक्त तो ठेवला तिथे आणि मग ॲक्टर्स पाहिजे तिथे बसत होते. म्हणजे ते मग खालती बसली की मे वी कॅन अज्युम की ते त्या मातीत बसलेत आणि असं तसं. सो अशा काही काही पद्धती कराव्या लागतात या सगळ्यामध्ये. इट इज इंटरेस्टिंग टू नो की
नुसतंच स्टेज किंवा नुसतंच प्रॉप्स किंवा काय तुम्ही एलिमेंट्स म्हणलात तसं ते नाही, तर कॉम्प्लिमेंटिंग जर लाईट डिझाईन असेल किंवा साऊंड डिझाईन, त्याचा इम्पॅक्ट खूपच जास्त आणि जबरदस्त असतो. आणि छोट्या ह्याच्यातनं सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी दाखवता येतात. तर कमिंग टू संगीत नाटक, म्हणजे फोर्ब्सनी तुम्हाला रिव्हायवलिस्ट असं म्हणलं आहे संगीत नाटकांचं. तर तुम्ही रिव्हाईव्ह करताना, आता पूर्वी ऑब्व्हियसली खूप जास्त भडक थोडं स्टेज डेकोरेशन मी म्हणते, कारण बरंच त्याला मागे फ्लॅट्स असतात आणि त्याला बऱ्याच गोष्टी अटॅच्ड असतात. तर आत्ता काम करताना तुम्ही काय त्याच्यात बदल केले का काही, किंवा कशा पद्धतीने विचार केला ते करताना? मी संगीत नाटक आधी पाहिलं होतं, ते फक्त कट्यार पाहिलं होतं, भरतनाट्य संशोधन मंदिरचं, तेव्हा मी 8वीत वगैरे होतो. आणि तेव्हा अर्थात काय एक पडदा पडद्यानी ती जागा एस्टॅब्लिश व्हायची, ते पेंटिंग असायचं मागे आणि समोर त्याला करस्पॉन्डिंग काही सेट एलिमेंट्स असायचे, म्हणजे एक सेठी आहे किंवा असं एक खांब असेल. खांब युजली पडद्यातच रंगवला जायचा, तो काही समोर यायचा नाही, असं फार पाहिल्याचा आठवत नाही मला. तर तेवढाच एक माझा अनुभव होता. त्याच्यानंतर जेव्हा ही संगीत नाटकं करायची वेळ आली आणि जे काही मी वाचलं होतं संगीत नाटकांबद्दल, तर माझं असं लक्षात आलं की मी ते बघितलं नाही आहे, ह्याचा काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. तर आपण ते फॉलोच नको करायला, कारण का आपल्याला माहितीच नाही आहे. म्हणजे आधी संगीत नाटकं अशी होत होती, चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यांनी एक परंपरा सेट केली, त्यांनी सुवर्णकाळ पाहिला मराठी रंगभूमीचा, त्यांनी आणला रादर. पण ओवर अ पिरियड ऑफ टाईम थोडंसं कुठेतरी ते इव्हॉल्व आपण करून पाहायला पाहिजे. आणि त्याचबरोबर मी अगदी रिसेंटली नाटकाच्याच निमित्ताने इंग्लंडला गेल्यामुळे आणि तिकडची एक दोन नाटकं बघितल्यामुळे मी भांबावून गेलो होतो. आणि मी अगदीच काय म्हणू डिस्टर्ब झालो होतो की हे का नाही आपल्याकडे असं होऊ शकत आणि हे का वगैरे. त्या ह्यानी मी बऱ्यापैकी म्हणजे असं हल्लो होतो थोडं. अर्थात मी आता ज्या एका क्लॅरिटीला आलेलो आहे की आपल्याकडे ते इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, त्यामुळे आपण जरा आता आपल्याकडे काय आहे त्यानुसार आपण डिझाईन करणं गरजेचं आहे, रादर दॅन किंवा मग या मागे तरी मी लागलं पाहिजे की एक थिएटर बांधायचं असं. आणि मग जेव्हा अर्थात माझं पूर्ण आयुष्य त्याच्यात जाईल याची मला कल्पना आहे. पण असो, पण त्यावेळेला माझं मी त्या गोष्टीने पछाडलो होतो. तर असं झालं की मग वेगवेगळे प्रयोग करून पाहूयात. आणि संगीत नाटक हे पण प्रायोगिक नाटकासारखंच त्याला ट्रीट केलं की काय नवीन ह्याच्यात करता येईल आपण बघू. तर पहिलं जे संगीत नाटक केलं संशय कल्लोळ, तर त्याच्यामध्ये मग रितसर बॉक्स सेट जसा असतो तसा बांधला, जो इतर मराठी व्यावसायिक नाटकांमध्ये असतो तसा. आणि त्यात खरं सांगायला गेलं तर असं काही फार वेगळं काही करून पाहिलं नाही. नाविन्य त्याच्यात व्हिज्युअली जर काही केलं असेल तर इतकंच असेल की एक बाल्कनी होती, म्हणजे पण म्हणजे ते काय फार ग्रेट नाही येतात. सो ते झालं. पण त्याच्यात मग नवीन काही जर करून पाहिलं असेल तर मग म्युझिकमध्ये करून पाहिलं होतं की ओपन एंडेड ट्रॅक्स वापरून पाहिले, कारण तो जो एक अनुभव येणं पण गरजेचं आहे नाटकाचा त्या गाण्याचा. तर आता बजेट्समुळे आणि एकंदरीत लोकांच्या अवेलेबिलिटीमुळे वगैरे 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 आपल्याला हार्मोनियम किंवा ऑर्गन आणि तबला याच्या पलीकडे जाता येत नाही. म्हणजे पखावज किंवा एखादी व्हायोलिन असं हे जरा त्याच्यानी पण जे ॲड होऊ शकतं त्या मूडला, त्याची आता मुभा नाही आहे तेवढी. तर मग असं म्हटलं की एक दोन गाण्यांबरोबर आपण प्रयत्न करून बघू की जसं काय ते -1 का काय ते म्हणतात की बाकी इन्स्ट्रुमेंटेशन रेडी आहे आणि त्यावर लाईव्ह गातो गायक. सो तसं करून पाहिलं, त्याला अनुभव आणि एकंदरीत त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला, त्याचा अनुभव चांगला होता. दुसरं जे नाटक केलं मानापमान म्हणून, सो तिथे मी हा प्रोजेक्टर आणि हे सगळा त्याचा म्हणलं आपण करून बघू काय होईल ते होईल. आणि मग माझाच एक मित्र आहे, तो 3D ॲनिमेशन्स वगैरे फिल्मसाठी वगैरे करतो, तोही आमची ओळख आहे ती नाटकातलीच आहे.
तर मग मी त्याला विचारलं असं करायचं का, तर तोही हो म्हणाला, त्यालाही इच्छा होती. आणि आणि ते ग्रँजर पण होतं, म्हणजे त्या नाटकाची ती गरज पण होती, म्हणजे काय बाबा एक पहिला अख्खा सीन एका मोठ्या मंदिरात घडतो असं त्यांचं असं लिहून ठेवलं, किंवा एक आहे तो फक्त भामिनीचा महाल असं आहे, किंवा एक आहे ते रणभूमीवरती एका तंबूत सेनापतीचा तंबू वगैरे. सो हे ग्रँजर असणं अपेक्षित होतं. आणि अर्थात आपण आता हे भन्साळी भिनसाळीच्या फिल्म्स वगैरे बघितल्यामुळे ते आपल्याला ते एक तो एक पायंडा पडलाय की हे असं असं दिसलं तर हा की तसं बरं वाटू शकेल. आणि अर्थात मी तो भाग निराळा ते मी आता उगच बोललो, एक काहीतरी वेगळं करून बघायचं मनात होतंच, तर ते करून पाहिलं आणि ते चाललं व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये एक अशी गोष्ट केली होती की म्हणजे मग मी स्वतःलाच हा प्रश्न विचारला की मग जे आधीच्या काळात पेंट केलेले पडदे असायचे आणि आता प्रोजेक्ट केलेले पडदे, मग यात फरक काय, फक्त आपण हे करतोय एवढाच आहे का? तर काहीतरी एक इंटरॅक्टिव्ह ठेवायचा प्रयत्न केला. एकतर जे मागे प्रोजेक्ट केले होते त्याला काहीतरी मूव्हमेंट दिली, म्हणजे भामिनीचा महाल असेल तर ते व्यवस्थित होतं, पण पडदे हलतायत एक काहीतरी त्याच्यामुळे डायनॅमिझम एक थोडा काहीतरी तयार होतोय, किंवा त्याच्याबरोबर एक सीन डिव्हाइस केला, मग म्हणजे त्याच्यामध्ये एक असं आहे की भामिनीला धैर्यधर दिसत असतो ठिकठिकाणी, तर मग ते एक फक्त तिच्या डायलॉगमधनं येऊन जात होतं. सो म्हटलं की मग हा आपण सीन नव्याने लिहायला घेऊयात, आणि मग भामिनी आणि धैर्यधरमधलं एक काहीतरी संवाद लिहिला जो त्या दोघांमध्ये कोऑर्डिनेट करून हे केलं, म्हणजे ती आरशात बघतीय तर त्या आरशाचं आपल्याला काय त्याच्या फ्रेम जी असते ती फ्रेम आपल्याला दिसत होती, आणि तशीच फ्रेम इथं प्रोजेक्ट केली होती, आणि त्या प्रोजेक्टेड फ्रेममधनं तो आरशातनं त्यांच्यात संवाद होतोय असं एक काहीतरी इंटरॅक्टिव्ह ते ठेवलं. सो दॅट एव्हरीथिंग वर्क्ड. अर्थात गाणी होती तर गाण्यांची साथ मिळतेच, पण मी जे आधी म्हणालो की इन्फ्रास्ट्रक्चर आणि वेळ जेवढा देता यायला पाहिजे, कारण का आपल्याकडे नाटकाचा प्रयोग सुरू व्हायच्या आधी एक तास किंवा मॅक्झिमम दीड तास आपल्याकडे स्टेज असतं, सो त्यामध्ये सगळा टेक्निकल सेटअप करायला लागतो. आणि ह्या इतक्या किचकट गोष्टी आहेत की या बऱ्याचदा त्या फेल होऊ शकतात, त्यामुळे असं झालं आहे की सीन चालू आहे आणि प्रोजेक्टर बंद पडलं आणि मागे हिताची असं दिसलंय. सो ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या, तर ते थोडंसं काय म्हणू अनप्लेझंट एक दोन वेळ गोष्टी त्याच्या त्या आठवतात मला, पण मोस्टली असे काहीतरी त्याच्यामध्ये प्रयोग करून बघायचा प्रयत्न केला होता जे मोस्टली सक्सेसफुल झाले. तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणलात की बाल्कनी दाखवली होती आणि त्यात काही विशेष नाही, पण मला असं वाटतं की युझिंग दॅट डायमेन्शन आणि डुईंग समथिंग डिफरंट, मला आठवतं आहे एका पुरुषोत्तम असेल किंवा फिरोदिया बैलगाडीवर सगळा तो प्रयोग केला होता. आलोक राजवाड्यांनी राईट, तर मग असे वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज आणि दॅट पर्सन हू शुड बी हॅव्हिंग नॉलेज प्रॉपर नॉलेज अबाउट ऑल द टेक्निक्स वगैरे हे फार गरजेचं. नॉलेजपेक्षाही मला बऱ्याचदा आधी असं वाटतं इंटेंट की मला हे करायचंय असं म्हटलं की मग गोष्टी आपोआप शोध म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी आधी जसं म्हणालो तसं मला काही अजिबातच नॉलेज नाही स्पेसेस आणि तुम्ही शॅडोज आणि हे किंवा पेंटिंग बघितल्यावर ह्यातनं काय दिसतंय रे तुला वगैरे मला काही कळत नाही त्यातलं व्हेरी ऑनेस्टली, पण इंटेंट असलं की ते होतं. म्हणजे ते दळण नावाची जी एकांकिका होती सो त्यामध्ये मी फक्त आमच्या सेट डिझायनरला म्हणालो की हे असा वर्गात होतोय एक सीन आणि मग ती मुलं गाता गाता सेट बदलतात असं आपण करू आणि मग तो घराचा सीन होईल. आणि मग हे फक्त हे म्हटल्यामुळे आम्ही मग ते कसं करता येईल याचा विचार केला आणि अर्थात ते नॉलेज त्याला असल्यामुळे त्यांनी ते फ्रेम्स मग फ्रेमच्या आत अजून एक फ्रेम असेल मग त्याला वरनं आपण स्क्रू लावू मग तो तिकडे एक त्याला काय स्टॉपर लावू मग तो स्टॉपर काढला की तो आपोआप असं वळता येईल वगैरे आणि इट क्रिएट्स अन अमेझिंग व्हिज्युअल. तर ते तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, नॉलेज हवंच आहे, पण इट स्टार्ट्स विथ इंटेंट असं माझ्या लक्षात आलं. सो मला असं वाटतं वेन वी स्टार्ट डिस्क्रायबिंग इट इट कुड बी टेम्पररी ॲट द सेम टाईम परमनंट ॲट द सेम टाईम मुव्हेबल ॲट द सेम टाईम कुड बी युज्ड ॲज डिफरंट थिंग्स ॲट द मे बी एका सीनमध्ये एक
म्हणून वापरलं दुसऱ्या सीन मध्ये. सो इट्स व्हेरी इंटरेस्टिंग फॉर मी टू अंडरस्टँड अँड फॉर ऑल ऑफ अस ऍक्च्युली. तर आता आपण थिएटरबद्दल बोलताना एक शेवटचा थिएटरबद्दल प्रश्न असा की आपल्याकडे थिएटर किंवा स्टेजची कॉन्सेप्ट ही अशी रेक्टँग्युलर स्टेज आणि समोर ऑडियन्स अशी आहे, पण पूर्वी ओपन एअर थिएटर्स असायची किंवा ब्लॅक बॉक्स थिएटर स्टुडिओ थिएटर्स, तर असा काही आपल्याकडे पुण्यात आय गेस आता एक नवीन सुरू झालं आहे, पण तुम्ही अजून असे काही एक्झाम्पल्स सांगू शकाल का आम्हाला की हो व्हाय नॉट. सॉरी सॉरी, पण त्याचा इम्पॅक्ट काय होतो ऑडियन्सवर आणि हाऊ डज इट हेल्प ऑर काय वेगळा एक्सपिरियन्स असतो? मी जी उदाहरणं देणार आहे ती मोस्टली मुंबईकडची दोन आहेत आणि बँगलोरचं एक आहे, आणि इम्पॅक्ट जो आहे तो आपोआपच कळेल बोलण्यातनं कदाचित. एक आहे पृथ्वी थिएटर जे जुहूला आहे, एक आहे NCP एक्सपेरिमेंटल थिएटर नरीमन पॉईंटला जे आहे ते, आणि बँगलोरमध्ये रंगशंकरा. सो ही तीन आहेत आणि ही अत्यंत लाडकी आणि अशी इथे जाऊन आपण प्रयोग करायला हवा असं म्हणजे स्पेसेसमुळे पण असं जे वाटतं आपल्याला की इथे प्रयोग करायला मजा येते. सो अशी ही तीन अशा ह्या तीन स्पेसेस आहेत. आणि पृथ्वीला तर 270 डिग्रीजमध्ये ऑडियन्स बसतो. सो म्हणजे इथे पण कोणीतरी बसेल आणि तो नाटक बघत असेल असं होतं. विंगा दोनच आहेत म्हणजे एका साईडला एक अशा दोनच विंगा आहेत. आणि त्याची मला वाटतं पृथ्वीची सगळ्यात मोठी गंमत ही आहे की ते आर्किटेक्चर इतकं चांगलं आहे त्याचं की त्याचे अकोस्टिक्स फारच चांगले आहेत, म्हणजे तिकडं माईक वापरतच नाहीत. म्हणजे तिथे अर्थात ते साईज वाईज छोटे, म्हणजे 250 लोक इथे पण 250 असतील. सो 250 लोकांचं ते थिएटर आहे आणि असं आहे म्हणजे वर जाणार आणि इथे स्लोप आहे आणि इथे स्टेज आहे मध्यात, आणि तिथे बिलकुलच माईक्स वापरत नाहीत. इनफॅक्ट आमच्यात संगीत नाटकाचा प्रयोग होता तिथे आणि आमची जी गायिका आहे ती म्हणजे गायिका अभिनेत्री ही गायिका आहे पहिले, मग ती अभिनय करायला लागली, तर तिला सवय आहे या असे माईक्स लावूनच गायची आणि आवाज जपणं वगैरे वगैरे. तर तिने तो तिथे मागितला माईक आणि तिथे त्यांनी तो दिला, म्हणजे मागवायला लागला त्यांना, पण तो जो पृथ्वीचा जो हेड आहे म्हणजे कुणाल कपूर शशी कपूरचा मुलगा, तर तो येऊन बसला होता मग तालमीला. आणि मग मी जस्ट त्याला विचारलं की म्हणजे तालमीला तू कशाला येऊन बसलायस इथे वगैरे, तर तो म्हटलं की अरे आत्तापर्यंत वापरलाच नाही आहे माईक, म्हणजे जे काय 50 वर्ष आहे पृथ्वी एकदाही माईक वापरलेला नाही आहे आणि का माईक वापरायला लागतो हेच मला कळत नाही आहे. म्हणून तो तिथे चेक करायला बसला होता, इव्हेंच्युअली नाही वापरायला लागला. म्हणजे संगीत नाटक जरी असलं तरी ते विदाऊट माईक गात होते आणि ते सगळ्यांना ऐकू जात होतं, तर ते फारच अकोस्टिक्स आर व्हेरी व्हेरी गुड. तसंच NCP एक्सपेरिमेंटलचं आहे ते पण इंटरेस्टिंग, त्याचं स्ट्रक्चर आहे असंच, तिथे ठोकळा आहे मध्यात आणि अशा पद्धतीच्या सीट्स आहेत, फक्त बाल्कनी आहे त्याला अशी चार बाजू तीन बाजूंनी. सो ते पण इन अ वे बाल्कनीतले लोक 270 डिग्रीजमध्ये आहेत आणि हे साधारण असेच आहेत जे बसतात ते. आणि रंगशंकर हे थोडंसं मोठं व्हर्जन ऑफ पृथ्वी आहे ते 270 डिग्रीजला बसले तसं. सो तिकडे अर्थात प्रयोग करताना वेगळ्या पद्धतीने थोडंसं बसवायला लागतं नाटक त्या त्या प्रयोगापुरतं, बाकी फार बदल करावे लागत नाहीत. पण तिकडे एंट्री एक्झिटसाठी एक एकच विंग असल्यामुळे किंवा तिथे एक मध्यात जिना आहे ऑडियन्समधनं बऱ्याचदा तो वापरता येतो, किंवा असे जरी दोन विंग्स असले तरी इथे मागे एक दरवाजा आहे. सो बऱ्याचदा तिकडनं म्हणजे हे किती इंटरेस्टिंग डायमेन्शन क्रिएट होतं की मधनं कोणीतरी एंटर होतंय स्टेजवरती. सो तेही म्हणजे इट इज व्हेरी गुड. म्हणजे मला कधी जर थिएटर बांधायचं असेल तर मी त्याच्या धर्तीवरती बांधेन असं मला वाटतं. आणि तुम्ही म्हणालात की त्याचा फायदा काय आहे या सगळ्याचा, किंवा आपल्याकडे आता जे बॉक्स म्हणून प्रदीप वैद्यांनी सुरू केलं इथेच, तर या सगळ्याचा फायदा मला वाटतं इज इंटिमसी, की पृथ्वीला वगैरे स्टेज आणि ऑडियन्समधलं अंतर इतकं कमी आहे की एक यू इन अ वे स्टार्ट बिकमिंग अ पार्ट ऑफ दॅट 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 पीस दॅट थिएटर पीस.
असं होतं. ओके, सो मला वाटतं की ह्या सगळ्याचा विचार करणं आणि हे सगळे आस्पेक्ट्स कन्सिडर करून डिझाईन करणं, म्हणजे इन अ वे यू आर डिझायनिंग अ क्रिएशन, सो ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हॅट्स ऑफ टू यू की यू आर ॲक्च्युली कन्सिडरिंग इट, गिविंग रिस्पेक्ट टू द व्हॉट एवर इज देअर, द कंटेंट किंवा कॉन्टेक्स्ट काय, चेंजेस जे काय आहेत ते, आणि यू आर विलिंगली ट्राईंग टू चेंज व्हॉट एवर इज देअर. मे बी तुम्ही नाटक बसवताना त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बसवलं नसेल, पण चेंजेस इनकॉर्पोरेट करणं ही सुद्धा मला असं वाटतं खूप स्तुत्य कला आहे. आता थिएटर मधनं आपण फिल्म्सकडे जर वळलो, तर फिल्म करताना काय वेगळेपणा जाणवतो इन टर्म्स ऑफ इट्स फ्लो, इट्स ओपननेस, किंवा कंपॅरिझन नाही करत आहे मी, पण कंपॅरेटिव्हली हाऊ डीड यू कम अप विथ फिल्म्सचं अंडरस्टँडिंग? नाही, फिल्मचं अंडरस्टँडिंग मला वाटतं हॅज ऑलवेज बीन वॉचिंग अँड रिडिंग फिल्म्स, आणि त्याचं मेकिंग बघणं, ते सगळ्यात ती सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस होती फिल्म मेकिंग समजण्याच्या दृष्टीने. आता त्या दोघांमधला फरक जर तुम्ही विचाराल तर फिल्ममध्ये एक ही उभा राहते माझ्याकडे की मला काय दाखवायचं आहे दिग्दर्शक म्हणून, हे माझ्या हातात राहतं. म्हणजे ती फ्रेम जी आहे, द फ्रेम दॅट अन ऑडियन्स इज गोइंग टू सी डिपेंड्स ऑन द डिसिजन दॅट आय मेक. थिएटरमध्ये ती उभा राहत नाही, थिएटरमध्ये ती अख्खं स्टेज दिसत राहतं. बरोबर. आणि कुठंतरी म्हणजे मला शेवटच्या लाईनमध्ये बसलेल्या प्रेक्षकाचाही विचार करावा लागतो की त्याच्यापर्यंत पण पोचलं पाहिजे. सो समान अनुभव प्रत्येकाला मिळेल की नाही हे मला थिएटरमध्ये कळत नाही अजूनही. म्हणजे कारण जे पहिल्या रांगेत जो बसतो त्याला ज्या पद्धतीने नाटक पोचतं आणि जे शेवटच्या रांगेत बसलेल्या माणसाला जे पोचतं नाटक, याच्यामध्ये नक्की तफावत असणार आहे. कारण का पहिल्या रांगेत बसल्यावरती आपल्याला तो माणूस दिसतो, त्याचे भाव दिसतात चेहऱ्यावरती. शेवटच्या रांगेत बसलेल्या माणसाला कदाचित ते फक्त आवाजाच्या मॉड्युलेशनमुळे वगैरे कळत असावेत, ती तितके मला वाटत नाही की तितकं हां डिटेलमध्ये कळत राहील, कळत असेल. तर तो एक मला वाटतं मुद्दा आहे की मला नेमकं काय दाखवायचं आहे, आणि त्याच्यामध्ये अर्थात परत अँगल्सचा फरक पडतो की मला युजली थिएटर बिकम्स अ टू डिमेन्शनल एंटिटी, सो फिल्म ते मोडू शकतो. म्हणजे मी कॅमेरा आणि हे आय कॅन आणि त्या पलीकडे जाऊन डायनॅमिझम हे जास्त फिल्ममध्ये सापडतं असं मला वाटतं की कॅमेरा मुवमेंटमुळे पण आणि मूड क्रिएशन हे तिथे वेगळ्या पद्धतीने बनवता येतं. इट शुड बी ट्रीटेड दॅट वे. अपार्ट फ्रॉम दॅट मला असं वाटते की स्पेसेसचा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा फिल्मच्या वेळेला असं होतं की अशी इफ यू आर रिअली वेल प्लॅन्ड आणि इतकी क्लॅरिटी जर असेल तर मी पाहिजे तर फक्त ही फ्रेम सजवू शकतो आणि हे मागचं जे सगळं आहे ते रिकामं असू शकतं. वेर ॲज फॉर थिएटर युजली आय विल हॅव टू क्रिएट एव्हरीथिंग ऑन स्टेज जे सगळं आहे ते. आणि आता तर काय ते फिल्म माध्यमामुळे ते इफ यूज्ड व्हेरी वेल VFX वगैरे तर ते मार्वलचे वगैरे फिल्म्स जे आहेत त्या बघून तर चक्रवायला होतं मेकिंग बघून. कारण का हे सगळे एका निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये असतात आणि तिथे ते अभिनय करत बसतात आणि सगळं नंतर क्रिएट करतात. सो म्हणजे आता मी आधी म्हणालो तसं इंटेंट काय आहे तुमचं हे जर क्लिअर असेल फिल्म करताना मग ते कसं घडवायचं हे पुढे त्या भरपूर मार्ग आहेत ते करायला. फिल्म्स करताना विषयाची मुभा मिळते का? म्हणजे थिएटर करताना कदाचित असं वाटत असेल की एखादा विषय हाताळणं थिएटरवर स्टेजवर थोडे रेस्ट्रिक्शन्स आहेत, तर फिल्म करताना तसं आणि किंवा असे काही प्रयोग आहेत का की थिएटरवर सुद्धा विदाउट रेस्ट्रिक्शन ते केले गेलेत आणि फिल्म्समध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने हाताळले गेलेत? नाही, तसं बघायला गेलं तर काही रिस्ट्रिक्शन, आता रिस्ट्रिक्शन्स तुम्ही म्हणाल तर एक बजेटरी आहेच आहे आणि दुसरं सेन्सॉर बोर्ड आहे. सो ह्या दोन रिस्ट्रिक्शन्स आहेत. बाकी मला असं वाटते की जसं मी म्हणाल तसं इंटेंट असेल तर
आता आणि इतकं ते माध्यम ओपन झालेलं आहे, म्हणजे या फोनवरती वगैरे आजकाल शूट होऊ शकतं आणि ते चांगल्या पद्धतीने पण शूट होऊ शकतं, म्हणजे अगदी खूपच मोठा कॉम्प्रोमाइज केला आहे असंही नाही. मी ऑफकोर्स इट डिपेंड्स ऑन द स्केल ऑफ द फिल्म, पण तरी देर हॅव बीन फिल्म्स दॅट हॅव बीन शॉट ऑन फोन्स अँड बाय गुड रिस्पेक्टेड फिल्म मेकर्स अँड रिस्पेक्टेड डी ओ पीज आणि द रिझल्ट हॅज बीन एंड रिझल्ट हॅज बीन गुड. विषय स्टेजचा तुम्ही प्रश्न काय म्हणालात, असं कुठलं विदाऊट रिस्ट्रिक्शन काय होतं? म्हणजे स्टेजवर विषयाचं रिस्ट्रिक्शन विथ रिस्पेक्ट टू कॉन्टेक्स्ट दाखवणं आणि ते रिस्ट्रिक्शन मला फिल्म्समध्ये नाही आहे म्हणून आय विल गो इन फॉर फिल्म्स. आणि मग त्याच्यामध्ये काय फरक आहे असं काही विषय आहे का की जो थिएटर करताना काही लिमिटेशन्स येतात हे नक्कीच आहे, फिल्म्स करतानाही येतात ते लिमिटेशन्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत तिथे. पण म्हणजे आता फॉर एक्झाम्पल अमर फोटो स्टुडिओसारखं नाटक जे आहे तर त्याचीही उत्कृष्ट फिल्म होईल या मताचा मी आहे, पण ती वेगळी असेल नाटकापेक्षा हेही मला माहिती आहे की ती दिसेल वेगळी, त्याच्यामध्ये त्याचा जो काही त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते पण बदलेल. आत्ता थिएटरचं स्ट्रक्चर आहे त्याला की एक मोठा सीन दुसरा मोठा सीन असे, म्हणजे चार सीन्स झाल्यानंतर ब्लॅक इंटरवल, मग परत एक पाच सीन्स वगैरे वगैरे. अर्थात फिल्म करताना जे टोटल 9 सीन्स आहेत त्याचे साधारण 70-72 सीन्स होणार आहेत छोटे छोटे. सो माध्यमांतर करताना फरक पडणारच आहे, पण ते कक्षा कोणीतरी कोणी ना कोणीतरी दरवेळेला मोडत असतं रुंदावत असतं आणि म्हणजे त्याची आपण एकतर आपण करायचं किंवा कोणीतरी करायची वाट बघायची अँड वी फॉलो दॅट पर्सन, पण हे होत राहील त्याचं काही. सो मी सुरुवातीला असं म्हणाले होते की नाट्यशास्त्र हे खूप पूर्वीचं आहे आणि त्यांनी असे स्टँडर्ड काही स्टँडर्डायझेशन आहे विथ रिस्पेक्ट टू स्टेज आणि हे असं. तर तुम्हाला असं वाटतं का की ते कुठेतरी आता ब्रेक व्हायला पाहिजे आणि जेव्हा एखादा आर्किटेक्ट डिझाईन करत असतो की सपोज आता एखादा गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे टू डिझाईन अ थिएटर, तर इनकॉर्पोरेशन ऑफ क्रिएटिव्ह पीपल इज इम्पॉर्टंट नेसेसरी अँड वुड यू लाईक टू चेंज समथिंग? 100% म्हणजे मी नाही वाचले नाट्यशास्त्र, पण मला एक दोन कमेंट्स अशा आल्या होत्या थोड्या ज्येष्ठ कलाकारांकडनं की जे मी करत होतो ते एका नाटकासाठी एस्पेशली नाट्यशास्त्राला धरून नाही आहे. त्यामुळे त्यावेळेला खरं तर मी बसून ते वाचायला हवं होतं की आपण नेमकं काय मोडलं हे तरी कळायला हवं, ते नाही झालं माझ्याच्यानं. पण मला असं वाटते की देअर शुडंट बी एनी रूल्स आणि असले रूल्स ते कुणाला फॉलो करायचे असतील ते वर्क होत असतील उत्तम गोष्ट आहे, पण त्या मला वाटते त्या रूल्सकडे एक एक बेसिस म्हणून पाहावं अँड यू हॅव टू बिल्ड ऑन दॅट, म्हणजे यू हॅव टू मेक शुअर दॅट इट इव्हॉल्व्स. हेच ते प्रमाण आणि हेच आता करत राहायचं आहे आयुष्यभर हे मला नाही पटत, मग ते कुणीही सांगितलं असलं तरी. आणि गव्हर्नमेंट थिएटर्सचं तर काय, मी ओपनलीच या सगळ्या गोष्टी म्हणतो की अर्थातच त्यांनी नाटक करणाऱ्या लोकांना ते बांधताना त्याच्यामध्ये इन्वॉल्व करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण का अनेक अनेक थिएटर्स असे आहेत महाराष्ट्रभरात आणि पुण्यासारख्या शहरात पण जे आपण सांस्कृतिक राजधानी वगैरे म्हणतो की जाऊन असं लक्षात येतं की अरे हे काय बांधलंय, हा विचार तरी केलाय का, जे माणसं इथे येतात जे परफॉर्म करणारे आहेत प्रेक्षकांचा विचार केलाय का, मग प्रेक्षकांचाही नाही केलाय कलाकारांचाही नाही केला, मग कुणाचा विचार केलाय हे बांधताना आणि हे बांधलंय कुणी मग आणि का असं बांधलं गेलंय, किंवा एस्थेटिक्स जनरल बेसिक एस्थेटिक्सचा जरी विचार करू शकलो. आपल्या इथे ते आता यशवंतराव चव्हाणचं हे मिनी थिएटर बांधतायत, ते बांधून झालं नाही आहे अजून आणि अर्थातच मी तिथे जाऊन प्रयोग करणारच आहे, कारण का ती माझी गरज आहे नाटकात पुण्यात नाटक करणारा माणूस म्हणून की मला ते थिएटर्समध्ये जाऊन करावं लागणार आहे काही ना काहीतरी. पण आत्ता तरी जे काही मी बाहेरनं बघतोय ते मला काही फार असं आवडत नाही, कारण का ते इतकं जवळ असं बांधलेलं आहे, ते इतकी स्पेस आहे आणि आजूबाजूला. आय एम शुअर देर कुड हॅव आय मीन देर कुड हॅव बीन अन ऑल्टरनेट प्लॅन फॉर दॅट. किंवा आता बालगंधर्व रिनोव्हेट करायचं म्हणतायत किंवा ते पाडायचं म्हणतायत
किंवा आता जे पद्मावतीला अण्णाभाऊ साठे आहे ते पण औंच थिएटर. मला इतका आनंद झाला होता भीमसेन जोशी सभागृह जेव्हा सुरू झालं मी तेव्हा तिथे राहायचो औंडला आणि माझ्या घराच्या पलीकडे मी रस्ता क्रॉस केला की थिएटर. मी इतका इतका आनंद झाला होता की आता इथे थिएटर आहे आपल्या आणि आपण इथे काहीतरी करू शकू आणि आपण नुसतं चालत यायचं आणि नाटक बघायचं किंवा आपण प्रयोग करायचा वगैरे. ते चालू झालं आणि ते एका महिन्यात बंद पडलं. का? काहीतरी चुकीचं बांधलंय म्हणून. असं कसं होऊ शकेल? म्हणजे इतकी इन्व्हेस्टमेंट होते आणि चुकीचं बांधलं हा हे कसं काय कारण देऊ शकता तुम्ही? आणि अर्थातच मी तिथे एक प्रयोग पाहिला होता एक जो झाला होता ते विशेष वाईट बांधलं होतं ते त्यांनी सगळा म्हणजे खूपच विचार करून वाईट बांधलं असं असं वाटावं असं. तर अर्थातच नाटकवाल्यांचा त्यांनी अभिप्राय घेतला पाहिजे अँड दे शूड बी इन्वॉल्वड इन ईच अँड एव्हरी. आणि जर अशी भीती वाटत असेल की काय एक जण आला तर काय करप्शन होईल किंवा पॅनल करा वेगवेगळ्या लोकांचं त्याच्यामध्ये होईल. एक मुंबईमध्ये थिएटर बांधलं जात होतं तेव्हा एक पॅनल बनवलं होतं त्यांनी बघायला त्यांनी प्लॅन सांगितला काय आहे. तिथल्या तिथे जे 10-15 नाटकवाले होते ते तुटून पडले त्यांच्यावरती की नाही हे चुकलं हे चुकलं हे नका करू. आणि ह्याला 10 वर्ष झाली आता आणि आता त्याच्यानंतर त्यांनी ते सगळे विचारात घेऊन मग नाटकवाल्यांबरोबर करत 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 आता कधीतरी ओपन होणार आहे आणि आय होप ते चांगलं असेल. आणि मला थोडासा असा विश्वास वाटतोय की ते बरं असेल कारण का नाटकवाले इन्वॉल्वड आहेत त्यामध्ये. मग त्यांचा असा प्लॅन होता की आपण एक बिल्डिंग बांधणार खालती रिहर्सल हॉल, सेकंड फ्लोअरवरती एक मिनी थिएटर, थर्ड फ्लोअरवरती एक जरासं मोठं थिएटर आणि 5व्या मजल्यावरती एकदम लॅविश असं 1200 लोकांचं सीटिंग असलेलं हे बांधायचं वगैरे. तर मी म्हटलं की सेट चढणार ना वरती तुमचा अख्खा आणि 1200 कपॅसिटी म्हणजे ते मोठं थिएटर असणार मोठा सेट असणार सगळं. हां नाही त्यासाठी आमची लिफ्ट असेल ना जी वरखाली करेल. पण हा का असा का विचार केला जातो हेच मला कळत नाही. वाय कांट इट बी आणि एका बिल्डिंगमध्ये हे सगळं आय डोंट नो आय हॅव नॉट सीन इट. कदाचित मी चुकलो असेल तेव्हा पण माझ्याबरोबर इतर जे लोक होते तेही तेही असं त्यांना म्हणाले की हे कसं होणार हे आम्हालाच व्हिज्युअलाइज होत नाही आहे. सो आता काहीतरी वेगळं करता येते. सो आय होप काहीतरी वेगळं असेल तिथे. येस. सो स्टेजबद्दल आपण बोललो. आपण फिल्म्सबद्दल जर बोलायला गेलो तर फिल्म सिटीज आहेत मुंबईला आहे रामोजी फिल्म सिटी आहे. डज इट रिअली हेल्प इन मै तिकडे असे सेट्स आहेत की जे परमनंटली आहेत. तर एखादा म्हणजे आता सपोज मी वसंतराव आहे किंवा बाप जन्मसारखा मूवी आहे किंवा अजूनही कुठला मूवी, तर डज इट रिअली हेल्प टू हॅव दीज काइंड ऑफ फिल्म सिटीज ऑर यू वूड लाईक अ डिफरंट काइंड ऑफ सेटिंग फॉर दॅट? नाही, इट वर्क्स बोथ वेज. म्हणजे माझ्याकडे जर मुभा असती तर अर्थात मी वसंतरावला सेट बांधला असतं कारण का इट इज दॅट काइंड ऑफ अ फिल्म अँड इट रिक्वायर्स दॅट काइंड ऑफ अन आर्किटेक्चरल विजन आणि अन एस्थेटिक विजन त्या ह्याला. अर्थातच मी काही त्या रडगाण्यात जाणार नाही बजेट्स आणि हे ते वगैरे ते नेहमीचं झालं आहे. पण गोष्टी खूप कंट्रोलमध्ये राहतात फिल्म सिटीसारख्या. तिथे जर जाऊन मी सेट उभारू शकत असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता आपल्याकडे जतन होत नाही आहेत खऱ्या आयुष्यात जे होतं ते. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जुनं पुणे असं आपण म्हटलं तर एखाद दुसरं जुनं घर असतं त्याच्या शेजारी काँक्रीटची बिल्डिंग तयार झालेली आहे. रस्ते रस्त्याचं काँक्रीटीकरण झालं आहे. चांगलं वाईट ह्यामध्ये मी पडणार नाही हे असं आहे एवढंच मी सांगतो. किंवा आता डिश अँटेनात सगळीकडे दिसतात वायर्स वरनं जात आहेत सगळ्या वगैरे वगैरे वगैरे. सो अर्थातच हे शोधणं लोकेशन शोधणं हे त्यावेळेला चॅलेंज होतं. आणि मग जुनं पुणे आम्हाला कुठंतरी गुजरातमध्ये धर्माज आणि वासोसारख्या गावांमध्ये जाऊन करायला लागलं कारण का ते ऑलरेडी ते तसंच आहे अजूनही ते तसं ठेवलेलं आहे. हां ते तसं इंटॅक्ट त्यांनी ठेवलेलं आहे. सो तिथं जाऊन करायला लागलं. पण म्हणजे मला वाटतं की आता फॉर एक्झाम्पल बाप जन्मसारखा चित्रपट एका घरी होऊ शकतो त्याची तेवढी गरज नाही आहे. आणि व्हेरी ऑनेस्टली मी अजून स्टुडिओ सेटिंगमध्ये तसं काम केलेलं नाही आहे दिग्दर्शक म्हणून. तर ते तो अनुभव मला घ्यायला आवडेलच. पण अर्थात वसंतरावसारख्या चित्रपटाला स्टुडिओची 100% मदत झाली असती. पण
for many different reasons we couldn't. फायनली कमिंग टू अ क्वेश्चन की ह्यासारख्या क्षेत्रामध्ये एक सपोज आर्किटेक्ट झाली एखादी मुलगी किंवा मुलगा आणि शी हॅज अन इंटरेस्ट इन दिस फील्ड, सो इकडे येताना एक प्रकारचं नॉलेज लागत असेल की अवे फ्रॉम आर्किटेक्चर किंवा अपार्ट फ्रॉम दॅट असं, तर असे काही वर्कशॉप्स असतात का आणि ते करणं किती महत्त्वाचं आहे आणि असे आर्किटेक्ट्स डज इट रिअली हेल्प टू हॅव हिम ॲज अ ऑर हर ॲज अ पार्ट ऑफ युअर टीम आणि वुड यू लाईक टू टेल आर स्टुडंट्स वेदर इट इज काय एक्सपिरियन्स असू शकतो. हो 100%. फक्त मी तुम्ही जेव्हा आर्किटेक्चर करणारे लोक म्हणताय तेव्हा आय एम अज्युमिंग की तुम्हाला प्रोडक्शन डिझाईनमध्ये यायचं असेल, मे विच इज क्लोजर टू वॉट यू आर स्टडिंग अँड नॉट से ॲक्टिंग, दॅट इज अ डिफरंट कम्प्लिटली डिफरंट फील्ड, मग त्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागतात तुम्हाला. पण जे तुम्ही शिकलाय ते अंमलात आणण्याच्या दृष्टीने म्हणजे मी जे काय आता 3 फिल्म्स केल्या त्याचे पहिले 2 प्रोडक्शन डिझायनर्स हे आर्किटेक्ट्सच होते, सो त्यांचा उपयोग नक्की होतो, त्यांना स्पेसेस चांगल्या कळतात, इथे हे होऊ शकेल हे त्यांना चांगलं दिसतं आणि शक्यता ते अजून नीट सांगू शकतात. एक अर्थात हा फरक आहे की मटेरियल्स कुठले यूज व्हावेत, म्हणजे ह्यामध्ये कदाचित फरक असेल, कारण का हे जे फिल्मसाठी आपण करत असतो ते अर्थात टेम्पररी असतं आणि मग तिकडे काय एकदम पक्क काही बांधावं का किंवा वेगळ्या काही मटेरियल्सनी हे करावं का किंवा दुसरी गोष्ट अशी, म्हणजे अर्थात जे मी आधी म्हणालो चीटिंग मिडियम जे आहे, तर मग ते कुठल्या पद्धतीने अजून तुम्ही तो आभास निर्माण करू शकताय कॅमेरासमोर की हो बाबा की ही स्पेस आहे पण इथे खरं तर काय एक महालच बांधला आहे वगैरे वगैरे, ते फक्त कुठल्या दृष्टीने असं होऊ शकेल. अंडरस्टँडिंग फ्रेम्स हे अजून महत्त्वाचं आहे, अंडरस्टँडिंग लेन्सिंग विथ द कॅमेरा पर्सन की ते आत्ता वाईड लागणार आहे का क्लोज लागणार आहे का, वाईडमध्ये हे कसं दिसेल, जर 25 लेन्स लागणार असेल तर 18 लागणार असेल तर, आणि तेच जर 75 लागणार असेल तर कसं दिसेल, त्याच्यातला कुठला मेक दिसेल वगैरे वगैरे. सो अंडरस्टँडिंग दॅट, वर्किंग विथ द DOP, वर्किंग विथ द डिरेक्टर, हे समजून घेणं की नेमकं काय काय आपण दाखवणं. बऱ्याचदा अशी जे मी आधी म्हणालो बऱ्याचदा अशी गरज नसते की अख्खंच्या अख्खं क्रिएट करावं, फक्त एक साईड क्रिएट करून भागणार असेल तर मग ते अजून जास्तीत जास्त चांगलं कसं करावं. आणि त्यासाठी म्हणजे एकतर ट्रॅडिशनल पद्धत आहे की FTIA-सारख्या ठिकाणी SRFTIA-सारख्या ठिकाणी जाऊन प्रोडक्शन डिझाईनचा कोर्स करावं किंवा अर्थात परदेशी जे काय असेल ते, किंवा दुसरी गोष्ट स्टार्ट वर्किंग विथ प्रोडक्शन डिझायनर आणि त्यांच्या अनुभवानंतर त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर जो अनुभव मिळेल त्याच्यातनं अर्थात ग्रोथ होत राहील तुम्ही. येस, सो आय थिंक वी विल एंड आर डायलॉग हिअर टुडे, बट डेफिनेटली दिस वॉज अ स्टार्ट अँड इन्स्टेड ऑफ लाईक मेनी पीपल आस्क्ड मी why are you not calling a stage designer, but I thought ki eka creation cha sagla angle ni vichar jo manus karto ani consider karto ki stage design is a part of it, so let's start with that first. So that's why thank you for gracing the stage here and having a dialogue with her with us today. And we will definitely look into your suggestions and definitely this could go a long way ki he ek vichar suru karnyasathi suruvat ahe asa mi samajte. Thank you so much. Thank you so much sir and thank you ma'am, that was indeed an amazing dialogue, a very different insight on acting and architecture which is surely forever imbibed in our minds. Now I would like to invite Aarti ma'am for her concluding statement.
I think an extremely wonderful event, I would say. Amruta ma'am has been quite instrumental in all such activities, and she herself, being a theatre artist, I think she can relate theatre and architecture the best. She understands this blend very well. She ended on a very on the right note too, when she said that she wanted. She could have asked a stage designer to come also, but she preferred to have someone who is having an overview. And I think that is where architecture also comes into place, or that is where an architect also is important, where he is looking at various things. So before I start my concluding statement, I would like to thank Nipun sir. It was a wonderful session. I myself have been a movie buff actually, and theatre we all have been seeing since our childhood. So it's very interesting to know that there are so many aspects that keep happening beyond what we are actually seeing it. And I just wrote down some points where, they are at random. And I'm sure they might make sense to you also when you start doing your designs also. I think first of all, the most important aspect that I could learn from this talk was how passionate you are about your work. And I think that speaks in the way you are working, in the way you are designing, in the way you are doing everything. And that passion gives you a lot of directions. Then you start finding inspirations everywhere else. You could have an inspiration from the simplest of the thing that you are seeing. So I think that passion, and he talked about various keywords. I could relate myself actually sketching when he was talking about these things. That what is your intent of design? What is your concept? What is the context? He talked about various plays where they are the stages are changing, the context is changing. So I think those things were something that really struck me. First of all, I had written that inspiration could come from anywhere. That's what he said, and incidentally, I had written that down too. Concept decides your design. Concept decides your stage. So when we keep talking about what kind of concept you have for a design, I think that sets your intent also to design, and that is where everything else would follow. This is actually a wonderful initiative when you're talking about various art forms getting connected to architecture. And if I'm looking at various art forms, where does theatre fit into this parallelism? I think the most important aspect that you could get from this is, in terms of theatre, everything is happening in real time. Okay? And if you look at any other arts, crafts or music, it's a different dimension altogether. When you're looking at theatre, a visual connection, or the distances from which you are viewing a stage, or he talked of a very interesting example where you are having a view from 270 degrees. It requires a very different kind of setting where your stage is going to be seen from every corner of the auditorium, and you have to think differently. So somewhere these aspects, if you look at through architecture, visual dimension is something that really relates very well to this discipline and architecture. At what distance are you viewing a stage from? At what distance are people sitting? How is a person involved in the design that you are creating? I think that was a wonderful takeaway from this. He talked about double height stage, and that is where I realized that we keep talking about when you have a double height stage, you need to have that much frontage to see. You cannot visualize everything right from here. Okay, so these are some parallels that I could understand. He talked about very important aspect which I had written down about blank spaces. And we keep talking about these spaces with our students also, that we are designing something and we are also creating some unwanted spaces along with it. And we have to be very careful about how those spaces look like. They're not to be seen. They get created, but they're not to be seen in a design. So a very important aspect that I could write from it. I think the concluding this thing from this was,
if you have a good passion, that will help you definitely. But most important, keep exploring. Keep, be open about designs, be open about ideas, be open to explore if this is not happening, what else is happening, how do you convert it into a better design. I think these were just some of the few points that I had written. I'm not sure if I could do justice to what you have said. You are an excellent orator, and I think again that's an important aspect. You need to speak about what you are doing. It's very, very important. So that presentation is extremely important today. So I think that's it from my side. Thank you for giving us a different dimension to architecture today. Thank you. And thank you, Amrita ma'am. And thank you, students. She's been telling me about how involved you have been in this activity, and I really appreciate that. Okay. Thank you. Thank you so much. Thank you. Thank you. Thank you, Aarti ma'am. I would now like to proceed with the vote of thanks. On behalf of Kaladhar BNCA Art Club, I am extremely grateful to our principal, Dr. Anurag Kashyap, for being a constant source of inspiration, for his support and encouragement. I wish to thank our eminent guest speakers, Mr. Nipun Dharmadhikari and architect Amrita Barve. We are glad to have you here, Nipun sir. Thank you for giving us your time and sharing immense knowledge and experiences with us. A hearty thanks to Aarti ma'am for her valuable participation in the event. I would also like to extend my gratitude towards Mahesh sir for the guidance and support. We have been fortunate enough to be backed up by a team of very motivated and dedicated student volunteers and committee members of the club. A special thanks to all of them for their teamwork and immense efforts. I would also like to thank all faculty members, IT department, admin department, who have contributed to make this event successful. Last but not the least, I would like to thank the audience present online today. Thank you. Looking forward to your presence for the upcoming sessions in the series. Have a great day. Thank you.